हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्लॉग मध्ये स्वागत करते। आज आहे संडे आणि आम्ही चाललेलो आहोत कुठे पिल्लू? मामाच्या गावाला। आम्ही चाललोय मामाच्या गावाला। तर आता आम्ही साधारणतः 3 वाजलेत आणि नाशिक वरून निघालोत। तर बघूया, आम्ही फर्स्ट टाइम चाललो त्यामुळे रस्ता वगैरे म्हणजे एवढी काही कल्पना नाही कशा पद्धतीचा आहे, परंतु पोहोचल्यानंतर तुम्हाला आम्ही दाखवूया। तोपर्यंत बाय। पूर्ण जो रस्ता आहे तो वळणावळणांचा आणि पूर्णपणे घाटाचा आहे। त्र्यंबकेश्वरच्या पुढे निघाल्यानंतर पूर्णपणे घाट आणि तो घाट देखील वेगळ्या पद्धतीचा अगदी वळणावळणाचा असा हा रस्ता आहे। तर आम्ही जव्हारमध्ये पोहोचल्यानंतर बप्पूला फोन केलेला आणि तो आम्हाला घेण्यासाठी आला होता। तर गाडीवरती तुम्हाला दिसत असेल तो आहे माझा भाऊ। आणि आम्ही जव्हारमध्ये पोहोचल्यानंतर पिल्लूला मामा घ्यायला आल्यानंतर पिल्लूने मोठ्या गाडीतून पळ काढला आणि मामाच्या गाडीवरती तो बसलेला। समोर बसण्यासाठी त्याची खूप घाई होती। मामाच्या गाडीवरती बसला आणि तिथं पोहोचल्यानंतर बप्पूने आम्हाला फोन केलाच होता, परंतु आम्ही ज्याही बाजूला रूम आहे त्याच दिशेने निघालो होतो। परंतु पाठीमागच्या दिशेला एक छान असा त्यांच्या तिथं मॉल आहे, तर त्या मॉलमध्ये पिल्लूला घेऊन गेला होता आणि बरंच काय काय त्याला खायला वगैरे घेतलं आणि त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत आता रूमच्या दिशेने। तर हा जो जव्हार तालुका आहे तो म्हणजे तसं जर पाहिलं तर मार्केट वगैरे खूप छान आहे। हा आहे आदिवासी तालुका। आम्ही देखील जेव्हा पेठला राहायचो तर अशाच भागामध्ये म्हणजे अशाच पद्धतीची घरं वगैरे आहेत। सेम आम्हाला म्हणजे पेठला आल्यासारखा एक फील आला। जेव्हा आम्ही पेठला राहायचो तर असंच वातावरण होतं, घरं देखील अशीच होती आणि अगदी पेठसारखंच जव्हारचं वातावरण आहे। तर आम्हाला रूम सापडली नसती म्हणून बाप्पू आम्हाला रोडला घ्यायला आला होता आणि आता आम्ही अगदी 2 ते 3 मिनिटामध्ये रूमवरती पोहोचूच। तर पिल्लू मामाच्या गाडीवरती बसल्यामुळं खूप खुश आहे आणि ज्या ठिकाणी त्यांची रूम आहे त्याच्या अगदी थोडंसं पाठीमागं एवढं सुंदर घर आहे आणि त्या घराच्या बाजूला पूर्णपणे त्यांनी 200-300 झाडं लावलेली आहेत। इतकं छान आहे। बप्पू दिसत आहे त्याच ठिकाणी आहे। मला व्यवस्थित शूट घेता आलं नाही, परंतु जर माझ्याकडे फोटो असेल तर मी या ठिकाणी तुम्हाला तर फोटो दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन। तर आता आपण रूम जवळ आलेली आहे, तर नंतर भेटूया। पोचले बाबा, पोचले जीवला नाही आयडिया आणि एअरटेल नाही, जीवला माहिती कसं वाटतंय? छान ना?